नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत एक नवीन आणि छानसा असा व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक नाही दोन नाही तर 3 अतिशय सोप्या आणि सुंदर अशा बॉर्डर रांगोळी काढलेल्या आहेत. बॉर्डर रांगोळीला आपण कडा किंवा किनार रांगोळीही म्हणू शकतो. आजच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या अतिशय सोप्या आणि विशेष म्हणजे पांढरा रंग पण वापरलेला आहे. त्यात पांढऱ्या रंगाचा वापर जास्त केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूया आजच्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते.